कसं आहे ना, मुलावर जास्त प्रेम केलं जातं आणि सुनेवर कमी. हा अनुभव आज अनेकांना येतो. पण यामध्ये पूर्णपणे आईवडिलांची चूक आहे असं नाही, तर बऱ्याच अंशी त्या मुलाची जबाबदारी असते. कारण तो मुलगा आजच्या पिढीचा आहे. त्याने बदललेली वेळ, नाती आणि समजून घेणे हे शिकलेलं असतं. लग्नानंतर बायको ही फक्त सून नसते, तर ती त्याची आयुष्यभराची सोबती असते. तिला मिळणारा सन्मान, प्रेम आणि सुरक्षिततेची भावना ही त्याच्यामुळेच ठरते. मुलानेच आईवडिलांना समजावलं पाहिजे की त्याची बायको म्हणजे घरातली बाहेरची व्यक्ती नाही, तर कुटुंबाचा अविभाज्य भाग आहे. जसा त्याला आईवडिलांकडून प्रेम आणि आधार हवा असतो, तसाच त्याच्या बायकोलाही हवा असतो. दोन नात्यांमध्ये तोल राखणं हीच खरी समजूतदारी आहे. आईवडिलांचा आदर राखत बायकोच्या भावना जपणं हे आजच्या पिढीच्या मुलाचं कर्तव्य आहे. कारण जेव्हा मुलगा ठामपणे उभा राहतो, तेव्हाच नात्यांमध्ये समतोल आणि घरात शांतता नांदते. खरंच.